ठीक आहे. तर लास्ट सेशन मध्ये आपण व्हिज्युअलायझेशन स्टार्ट केलं होतं, डेटा व्हिज्युअलायझेशन, आणि एक व्हिज्युअल बघितलं होतं, हाऊ टू क्रिएट द बार चार्ट. बिफोर दॅट आपण डिस्कशन केलं होतं की चार्ट्सचा यूज काय आहे ऍक्च्युली, अँड व्हॉट इज द रिक्वायरमेंट. ओके, तर आज नेक्स्ट टाइप्स ऑफ चार्ट आपण बघणार आहे. हाऊ टू क्रिएट दी वेरियस टाइप्स ऑफ चार्ट विथ रिस्पेक्ट टू फॉर्मॅटिंग. ऑप्शन्स जे आहेत ते फॉर्मॅट व्हिज्युअल्स मध्ये तुम्हाला अकॉर्डिंग टू दी टाइप ऑफ चार्ट थोडेफार चेंजेस असतील, बट इट इज सेम. त्याच्यामध्ये काय असं जास्त डिफरन्स नाहीये. वेन एव्हर यू सिलेक्ट द व्हिज्युअल अँड इफ यू गो टू दिस फॉर्मॅट युअर रिपोर्ट पेज ऑफ फॉर्मॅट युअर व्हिज्युअल ऑप्शन. ओके, इफ आय सिलेक्ट दिस अँड इफ आय गो हिअर, इथं जे ऑप्शन्स असतील हाच वे आहे फॉर ऑल द टाइप्स ऑफ व्हिज्युअल्स, फॉर ऑल दी टाइप्स ऑफ व्हिज्युअल. ठीक आहे. तर आज मग आपण बघणार आहे लाईन चार्ट अँड एरिया चार्ट. ओके, तर ज्या वेळेस तुम्हाला लेट्स से एक ट्रेंड प्लॉट करायचा असतो, व्हॉट इज हॅपनिंग ओव्हर द टाइम पिरियड और चेंजेस ओव्हर द टाइम. तर विज्युअलाइज ट्रेंड और टू विज्युअलाइज द पॅटर्न, लाईन चार्ट किंवा एरिया चार्ट यूज केला जातो. तर व्हॉट इज दिस? सो इफ वी से द लाईन चार्ट इज अ टाइप ऑफ व्हिज्युअलायझेशन दॅट डिस्प्ले द डेटा पॉइंट्स कनेक्टेड बाय लाईन्स. ओके, तर अकॉर्डिंग टू द ग्रुप, अकॉर्डिंग टू द मंथ, it will create the data points. Okay, and the data points will get connected by the continuous line to show the trends or changes or relationship over the time, or a continuous axis across a continuous axis. Okay, so this is how the line chart. This एक डेफिनेशन आहे. पण सिंपल जर सांगायचं झालं तर ज्यावेळेस तुम्हाला टाइम पिरियड मध्ये डेटा असतो आणि त्याच्यामध्ये जर एखादा ट्रेंड प्लॉट करायचा असेल, चेंजेस ओव्हर द टाइम पिरियड, तर तुम्ही हा वाला प्लॉट यूज करू शकता. ओके, देन कम्पेअर ट्रेंड्स बाय व्हेरियस कॅटेगरीज. तुम्ही वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी ऑब्विसली लाईन्स प्लॉट करू शकता. इवन कधी कधी फोरकास्ट अँड प्रिडिक्शन्स टू आयडेंटिफाय द फ्युचर ट्रेंड्स. म्हणजे सपोज लास्ट इयर, म्हणजे आपल्याकडे सपोज एखादा सेल्सचा डेटा आहे किंवा स्पेंडचा डेटा आहे, तर तो पास्ट मधला डेटा कन्सिडर करून इट हेल्प अस टू प्लॉट दी फ्युचर ट्रेंड्स. ओके, तर तो वाला पार्ट पण लाईन केस, सॉरी, लाईन अँड लाईन चार्टनेच यूज केला जातो. ठीक आहे. देन to reveal the fluctuations of data or to show the continuous relationship between two variables, line chart is used. आता बघूया how to create the line chart. Okay, if I come here, let me remove this, cancel. ठीक आहे. आता मी इथं आलो. इथं बघा, व्हिज्युअलायझेशन पेन मध्ये जर तुम्ही बघितलं, फॉर एक्झाम्पल इफ आय कम हिअर व्हिज्युअलायझेशन पेन मध्ये, तर इथं तुमचं लाईन चार्ट आहे. फर्स्ट लाईन जी आहे त्याच्यामध्ये हॉरिझॉन्टल और व्हर्टिकल बार चार्ट्स आहेत, आणि त्याच्यामध्ये जे काही टाइप्स आहेत तो वाला पार्ट आहे. पण इन केस ऑफ सेकंड लाईन ज्यावेळेस स्टार्ट होते, ते इथं तुम्हाला फर्स्ट जो चार्ट आहे तो लाईन चार्ट आहे. तुम्ही सिंगल कॅटेगरी यूज केली तर सिंगल लाईन वगैरे प्लॉट करून देईल. पण मी इथं लाईन चार्ट सिलेक्ट केला. तर लाईन चार्ट सिलेक्ट केल्यानंतर ह्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या फील्ड्स असतात, ऑब्व्हियसली पहिला ते समजणं गरजेचं आहे, राईट. तर मग मी म्हटलं इथं इथं जर तुम्ही बघितलं, आफ्टर इमिडिएटली आफ्टर द व्हिज्युअल्स. ओके, इथं बघा, हे एक्स ऍक्सिस, वाय ऍक्सिस, सेकंडरी वाय ऍक्सिस, राईट, अँड then legend, small multiples, tool tips. These are the fields. These are the fields. मग आता मी म्हटलं मला ओव्हर दी पिरियड म्हणजे काय, तुम्ही लेट से मंथ कन्सिडर करा. ओके, तर बाय डिफॉल्ट एक्स ऍक्सिस मध्ये ह्यानी मंथ घेतले. सम ऑफ सेल्स किंवा सेल्स अमाऊंटचं मला ट्रेंड बघायचं आहे की व्हॉट इज हॅपनिंग ओव्हर दी पिरियड, आणि मी सेल्स अमाऊंट ह्याच्यावरती ड्रॅग केलं, वेदर इट इज इन्क्रीजिंग और डिक्रीजिंग. ओके, तर हा टोटल अमाऊंट वरती आहे, राईट. बाय डिफॉल्ट हा जो काही प्लॉट आहे, व्हॉट इट सेज, इट स्टार्टेड फ्रॉम द जानेवारी टू फेब्रुवारी, मार्च, एप्रिल,
May, even you can see that these are the data points for 1 month. एका मंथ साठी ह्याने डेटा पॉइंट क्रिएट केलेले आहेत बेस्ड ऑन द व्हॅल्यू, आणि इट इज शोईंग दी कंटिन्युअस लाईन थ्रू दॅट. ओके, पण इथं जर बघितलं तर देर इज अ व्हेरी लार्ज ड्रॉप, राईट. म्हणजे हा ट्रेंड आपल्याला बघायला मिळतो इन केस ऑफ दी मंथ बाय मंथ जर आपण कम्पॅरिझन केलं तर ऍज कम्पेअर टू जून, जुलैमध्ये खूपच ड्रॉप झालेला आहे सेल्स अमाउंट मध्ये, राईट. अँड देन इट इट विल रिमेन्स. सर स्क्रीन शेअर केलेली आहे का? 1 सेकंड. ठीक आहे. तर मग इथं जर बघितलं तुम्ही तर एक लाईन चार्ट ड्रॉ करण्यासाठी सिम्पली सम ऑफ सेल्स अमाउंट हा वाला मी कॉलम ड्रॅग केला वाय ऍक्सिस मध्ये. बिकॉज लाईन चार्ट ज्यावेळेस युज करतो ऑब्व्हियसली त्यावेळेस तुम्हाला वाय ऍक्सिस वरती व्हॅल्यूज असल्या पाहिजे आणि एक्स ऍक्सिस वरती तुमच्या कॅटेगरीज असल्या पाहिजे. असं नाही की मंथ वाईज ओके एनी अदर कॅटेगरी पण तुम्ही घेऊन कंपॅरिझन करू शकता. पण टू शो दी ट्रेंड्स व्हॉट इज हॅपनिंग, वेदर सेल्स इज इन्क्रीजिंग और डिक्रीजिंग, वेअर इट इज डिक्रीजिंग, कोणत्या पॉइंटला तो डिक्रीज झालाय. ओके, तर मग इथं तुम्हाला एक चान्स असतो की वाय दिस इज डिक्रीज, राईट. तर ते हे वाला फाइंड करणं, दिस इज युज्ड बेसिकली, दिस इज युज्ड टू शो दी ट्रेंड्स ओव्हर दी टाइम पिरियड. तर या पद्धतीनं लाईन चार्ट एक यूज करता येतो. ह्याच्यामध्ये फक्त 2च कॅटेगरी मी यूज केल्या. एक म्हणजे मंथ जे आहे ते कॅलेंडर टेबल मधून बाय डिफॉल्ट जर इथं आलात तुम्ही तर कॅलेंडरमध्ये डेट नावाचा कॉलम आहे. त्या डेट नावाच्या कॉलम मध्ये डेट हायरार्की पॉवर बी ऑटोमॅटिक क्रिएट करतो ज्यावेळेस तुम्ही व्हिज्युअल क्रिएट करायला जाता. आणि त्या हायरार्की मधून मी फक्त मंथ पिक केले. आता मला याच्यावरती फिल्टर अप्लाय करायचं. फॉर एक्झाम्पल जर मला फिल्टर अप्लाय करायचं असेल तर ऑब्व्हियसली मी इयरचा फिल्टर अप्लाय करू शकतो. पिक ओके, आता फिल्टर अप्लाय करायचं म्हणजे काय, इथं जायचं, कशावरती फिल्टर अप्लाय करायचं आहे बेस्ड ऑन इयर. इयर सिलेक्ट करायचं आणि तुम्हाला कुठं पाहिजे, फिल्टर ऑन दिस पेज पाहिजे, फिल्टर ऑन दिस व्हिज्युअल पाहिजे की फिल्टर ऑन दिस रिपोर्ट पाहिजे. तर इट्स अप टू यू. मी म्हटलं फिल्टर ऑन दिस पेज सॉरी व्हिज्युअल मला पाहिजे, तर मग मी इथं फक्त 2002 सिलेक्ट केलं. तर बघा तो ग्राफ तुमचा चेंज होईल फॉर 2002. मी म्हटलं 2002 नाही, मला 2003 चा ट्रेंड बघायचा. तर इन द इयर ऑफ 2003 sales is continuously increasing, right? Sales is continuously increasing, but in case of 2004 sales is increased up to the June month, and then it is dropped to almost zero. Okay, from millions of amount it comes to 50,000 somewhere around, right? तर असा डेटा आहे. ठीक आहे, तर टू शो दी ट्रेंड्स ओव्हर द टाइम पिरियड आपण लाईन चार्ट किंवा एरिया चार्ट यूज करतो. त्याच्यानंतर आता मल्टिपल लाईन्स कधी, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मी इथं जो ट्रेंड बघितला हा, दिस इज फॉर द टोटल, दिस इज फॉर द टोटल मिनिंग ऑल. पण मला ह्याच्यामध्ये अजून सेग्रिगेशन करायचं आहे, अजून बाय फॉरगेट करायचं. ही जी लाईन आहे ती नॉट फॉर दिस इज ऑल फॉर ऑल द टाइप्स ऑफ ऑक्युपेशन और ऑल द टाइप्स ऑफ प्रोडक्ट, राईट. इवन आय कॅन से दिस इज फॉर ऑल द कंट्रीज. आता मला कंट्री वाईज सेग्रिगेट करायचं आहे. इज इट पॉसिबल? येस, इट इज पॉसिबल. मी इथून कंट्री पिक केली. आता ऑब्व्हियसली ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या प्लॉट वरती मल्टिपल, आता बार चार्ट बघितलं तर तुम्हाला मल्टिपल बार चार्ट क्रिएट करायचे असतील कम्पॅरिझन पर्पजसाठी बेस्ड ऑन दी एनी कॅटेगरी, तर तुम्ही काय करता, त्याला क्लस्टर चार्ट सिलेक्ट करता आणि एक कुठली तरी फील्ड, एक कॅटेगरिकल कॉलम ज्याच्यामध्ये 3, 4, 5 कॅटेगरीज आहेत त्या लिजन मध्ये ऍड करता ऍज अ लिजन. तर इथं पण मी काय केलं, कंट्री घेतली आणि लिजन मध्ये ऍड केलं. तर हे जे ग्राफ आहेत हे कंट्री वाईज प्रिपेअर होतील. ओके, कंट्री वाईज. ना तुम्ही बघू शकता ऑस्ट्रेलिया, कॅनडा, फ्रान्स, जर्मनी, युनायटेड किंगडम, युनायटेड स्टेट्स. हे जे लिजंड आहे, लिजंड शोज कलर्स फॉर विच कंट्री. आणि जर तुम्ही याच्यावरती ओव्हर केलं तर टूल टिप मध्ये पण आपल्याला
त्याचे डिटेल्स दिसत आहेत कंट्री वाईज. सम फॉर दॅट स्पेसिफिक मंथ आपल्याला भेटत आहे, राईट. तर हा वाला जो पॉइंट आहे याला म्हटलं जातं टू कम्पेअर. इवन इथं जर बघितलं तर इथं होतं बघा, कम्पेअर द ट्रेंड्स बाय व्हेरियस कॅटेगरी. तर इथं व्हेरियस कॅटेगरी, व्हेरियस कंट्रीसाठी आपण ग्राफ प्लॉट करू शकतो. ठीक आहे. तर हा सिंपल, दिस इज व्हॉट दी लाईन चार्ट नंतर जर सपोज तुम्हाला ह्याला एरिया चार्ट मध्ये, म्हणजे एरिया चार्ट आणि लाईन चार्ट मध्ये एवढाच डिफरन्स आहे की फक्त एरिया चार्ट मध्ये जो एरिया बिलो दी लाईन असतो दॅट इज फिल्ड विथ दॅट स्पेसिफिक कलर. ओके. तर या पद्धतीनं एरिया चार्ट असेल. इवन स्टॅक्ड एरिया चार्ट, राईट. स्टॅक्ड म्हणजे काय, तर तुम्हाला मिक्स्ड कलर असे नाही दिसणार. तर कलर अप टू दी बॉटम लाईन, म्हणजे टॉपची जी लाईन आहे त्याचा कलर या लाईन पर्यंत दिसेल, या लाईनचा कलर त्याच्या नेक्स्ट लाईन पर्यंत, आणि या पद्धतीनं तुमचं टोटल एरिया बिलो दी लाईन फील्ड असेल. आणि यू कॅन व्हिज्युअलाइज और यू कॅन सी द ट्रेंड्स. ओके. आता मला हा जो ट्रेंड आहे तो फॉर एक्झाम्पल नॉट फॉर ऑल द इयर्स, मला फक्त एक स्पेसिफिक इयर साठीच बघायचं. मी इथून इयर घेतलं, याच्यावरती ड्रॅग केलं, म्हटलं बेसिक फिल्टरिंग अँड 2002. तर ऑल कंट्रीमध्ये जो काही फॉल किंवा इन्क्रीज इन सेल्स हा जो पार्ट आलेला आहे ऍट द स्पेसिफिक मंथ, तर तो वाला पार्ट इथं कव्हर झालेला आहे, राईट. कंट्री वाईज, इवन इफ आय चेंज दी अनदर इयर, तर इथं बघू शकता प्रत्येक कंट्रीमध्ये सेल्स अमाऊंट वाढलेला आहे. असं नाही की कुठल्या तर कंट्रीमध्ये फॉल्स आहे, एखाद्या कंट्रीमध्ये ऑलमोस्ट ऑल कंट्री. इवन इफ आय सिलेक्ट 2004, तर इथं पण सेम पॅटर्न आहे. सेम पॅटर्न आहे, जो काही सेल्स ड्रॉप झालाय इन्क्रीज झालाय त्याचा. तर टू सी दिस काइंड ऑफ रिझल्ट, टू विज्युअलाइज दी डेटा ओव्हर दी टाइम पिरियड, आपण बार चार्ट किंवा लाईन चार्ट, सॉरी लाईन चार्ट किंवा एरिया चार्ट यूज करतो. ठीक आहे. आता त्याच्यानंतर ह्याचे काय फॉर्मॅटिंगचे ऑप्शन्स आहेत. ओके. इवन देर आर मेनी ऑप्शन्स. ओके. ड्रिल थ्रू अँड ऑल, ड्रिल थ्रू आपण बघणार आहे. ओके. सगळ्या चार्टसाठी ड्रिल थ्रू ऑप्शन असतो. पण इथं ऍड ड्रिल थ्रू दी फील्ड्स हिअर. ऑब्विसली कुठल्या फील्ड्स ड्रिल थ्रू तुम्हाला यूज करायचे आहेत त्या आपण बघूया हाऊ टू डू दॅट. बिफोर दॅट फॉर्मॅटिंग मध्ये आलो. फॉर्मॅटिंग मध्ये आल्यानंतर जर तुम्ही बघितलं तर ऑब्व्हियसली इथं एक्स ऍक्सिस आहे. एक्स ऍक्सिस मध्ये जे काय आपण नेम्स, इथं कॅटेगरिकल नेम्स आहेत जान टू डिसेंबर, त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असतील ऑब्व्हियसली, किंवा व्हॅल्यूज वरती, व्हॅल्यूज म्हणजे ऑब्व्हियसली त्याच व्हॅल्यूज आहेत एक्स ऍक्सिसच्या, राईट. मी म्हटलं बोल्ड, इटॅलिक, अंडरलाइन, वॉट एव्हर यू वॉन्ट्स टू डू, यू कॅन परफॉर्म दी स्टायलिंग फ्रॉम हिअर. ठीक आहे. त्याच्यानंतर टायटल, एक्स ऍक्सिसचं टायटल चेंज करायचं तर तुम्ही डिफॉल्ट जे आहे ते, जी काही आपण एखादी कॅटेगरी सिलेक्ट केलेली आहे फ्रॉम दी डेटा, तर त्या कॅटेगरीचं नेम येतं. पण यू कॅन ऍड दी कस्टमाइज्ड टायटल हिअर. तर तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ते टायटल ऍड करू शकता. त्याच्यानंतर फॉर वाय ऍक्सिस, हे जे काही व्हॅल्यूची रेंज दाखवते 0.5 मिलियन टू 35 मिलियन, तर त्याच्या अगेन्स्ट ही सेटिंग आहे. मिनिमम व्हॅल्यू किती शो करायचे आहे, मॅक्सिमम व्हॅल्यू किती शो करायचे, यू कॅन एंटर दी डिटेल्स. ओके. व्हॅल्यूजचं काय फॉर्मॅटिंग करायचं असेल, त्याचं डिस्प्ले युनिट युनिट चेंज करायचं असेल, बाय डिफॉल्ट मिलियन आहे, मी म्हटलं थाउजंड्स मध्ये युनिट चेंज करता येतं. तुम्हाला डेसिमल प्लेसेस 0 ठेवायचे आहेत की मोर दॅन 0 ठेवायचे, तर ते वाला फॉर्मॅटिंग तुम्ही इथून करू शकता. विथ रिस्पेक्ट टू धिस, ओके, लिजंडचं जर पोझिशन चेंज करायचे असेल, मी म्हटलं टॉप सेंटर, तर तुम्ही टॉप सेंटर. इवन देर आर मेनी ऑप्शन्स टू सेट दी लिजन्स. जसं पाहिजे आपल्याला तसं तुम्ही सिलेक्ट करा. ओके. आता ऍज अ सेट लाईन्स वरती बघा, इथं जर लाईन्स बघितलं तर ह्याच्यावरती सर्कल मध्ये डॉट्स आहेत, जे काही सर्कल्स, इवन ओव्हर केल्यानंतर जे डॉट डॉट दाखवत आहे सर्कल ह्याच्यामध्ये, तर तुम्हाला तो वाला शेप जरी चेंज करायचा असेल तर तुम्ही तिथं मार्कर ऍड करू शकता. ओके.
मार्कर जस्ट अन हायफन. ठीक आहे, मार्कर नाही पाहिजे, सपोज फॉर एक्झाम्पल लाईन पाहिजे, तुम्ही लाईन पण यूज करू शकता. इवन इन्स्टेड ऑफ लाईन, लाईन अँड मार्कर म्हटलं तर तुम्ही लाईन अँड मार्कर पण यूज करू शकता. सो दीज आर द ऑप्शन्स टू चेंज दी स्टाईल. इवन त्याचे साईज वगैरे इन्क्रीज करायचे असेल तर त्याचे पण ऑप्शन्स आहेत. ओके, देन लिजन मध्ये काय टेक्स्ट आहे. ओके, हे जे ऑस्ट्रेलिया, कॅनडा, फ्रान्स, जर्मनी लिहिलं त्याचं काय फॉर्मॅटिंग चेंज करायचं असेल तर तुम्ही फॉर्मॅटिंग चेंज करू शकता. लिजनचं टायटल मॅनिपुलेट करायचं, चेंज करायचं, तुम्ही चेंज करू शकता. ओके, त्यानंतर ग्रीड लाईन्स. ग्रीड लाईन्स इज सेम. इवन जे ओके, तर इथं बघा, इथे एक विथ रिस्पेक्ट टू स्पेसिफिक लाईन चार्टलाच मार्कर्स असतात. तर मार्कर्स इथं शो करायचे की नाही करायचे, इट्स अप टू यू. तुम्ही ऑन म्हटलं शो, त्याचा कलर चेंज करायचं, नॉट फॉर ऑल बट येस. टाईप तुम्हाला चेंज करायचं, मी म्हटलं स्क्वेअर, तर इट विल बी इन स्क्वेअर फॉर्मॅट. ओके, अँड ऑल. इवन मार्करचे जे काही लेट से कलर, कलर मी म्हटलं येलो. ओके, तर ते येलो कलरचा होईल, कलर पण चेंज करता येतो या पद्धतीनं मार्करचा. आणि शेप जो आहे तो लेट मी से ट्रायंगल, ट्रायंगल ठेवला तर या पद्धतीने तो दिसेल. ओके, दिस इज जस्ट टू फॉर्मॅट. फॉर्मॅटिंग पण खूप इम्पॉर्टंट आहे विथ रिस्पेक्ट टू प्रेझेंटेशन. जर तुम्हाला प्रेझेंटेशन बनवायचं असेल तर व्हिज्युअल्स हे ऑलवेज ब्युटिफुल असायला पाहिजे ऑब्विसली. पण फॉर्मॅटिंग जो चॉईस आहे तो इट्स कम्प्लिटली युअर चॉईस, की तुम्हाला कुठला कलर सिलेक्ट करायचा आहे फॉर लाईन अँड ऑल. इट्स कम्प्लिटली डिपेंड्स ऑन दी डेव्हलपर. ओके, व्हॉट टू यूज. कोणी सजेस्ट केलं तर ऑब्विसली तुम्हाला ते पण यूज करावं लागेल. डेटा लेबल्स ऍड करायचे असतील तर तुम्ही डेटा लेबल्स पण ऍड करू शकता. सिरीज लेबल ऍड करायचे असतील तर सिरीज लेबल पण ऍड करू शकता. सिरीज म्हणजे हे लाईन्स. ओके, तर युनायटेड स्टेट्स साठी कुठला ग्राफ आहे, सेकंड ग्राफ कुठला युनायटेड किंगडम, थर्ड ग्राफ कुठला जर्मनी, फ्रान्स, कॅनडा अँड ऑस्ट्रेलिया. तर या पद्धतीने तुम्ही सिरीज लेबल पण ऍड करू शकता. टोटल लेबल्स ऍट द टॉप, टोटल अमाऊंट फॉर द मंथ ऑफ जानेवारी फॉर ऑल द कंट्री. तर तुम्हाला टोटल लेबल्स ऍड करायचं, तुम्ही टोटल लेबल्स पण ऍड करू शकता. ओके, इवन इफ यू वॉन्ट टू चेंज द बॅकग्राऊंड ऑफ प्लॉट एरिया, हा जो काही प्लॉट आहे त्याच्या एरियाचं बॅकग्राऊंड जर तुम्हाला चेंज करायचं असेल तुम्ही प्लॉट एरिया बॅकग्राऊंडच्या सेटिंग मध्ये जाऊन चेंज करू शकता. त्याच्यानंतर जनरल सेटिंग्स आहेत. जनरल सेटिंग्स आर सेम फॉर ऑल टाइप्स ऑफ चार्ट. ठीक आहे, तर दीज आर द वेज टू कस्टमाइज युअर चार्ट. तर त्याला फॉर्मॅटिंग करण्यासाठी जे काही वेज आहेत. त्याच्यानंतर फॉर एक्झाम्पल कधी कधी तुम्हाला जर व्हॅल्यूज पर्सेंटेज मध्ये शो करायचे असतील, म्हणजे जास्त नाही, 4, 5, 6 कॅटेगरीज आहेत आणि तुम्हाला एक पर्सेंटेज मध्ये व्हॅल्यूज शो करायचे असतील, तर या पद्धतीने शो करण्याच्या ऐवजी यू कॅन यूज. पण आता इथं जर बघितलं तर कॅटेगरी इन जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, तर ह्या 12 कॅटेगरी अगेन्स्ट दीज मेनी लाईन्स इट इज नॉट पॉसिबल. तर पाय चार्टचे काही लिमिटेशन्स आहेत. ऍट अ टाइम तुम्ही एकच कॅटेगरी प्रेझेंट करू शकता. चार्ट कसा चेंज करायचा, तर सिम्पली यू कॅन गो अँड यू कॅन सिलेक्ट दी चार्ट टाईप. पण बघा इथं जर मंथ वाईज एवढं सेग्रिगेशन केलं तर चार्ट चांगला नाही दिसत आहे, राईट. तर मग मी काय करतो, इथून मंथ काढून टाकतो आणि लेट स्किप दिस ओनली फॉर द कंट्री. कंट्री वाईज जर बघितलं तर ठीक आहे, एवढ्या कंट्री आहेत जेवढे कलर्स मला दिसत आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6 कंट्रीजचा डेटा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर लिजंड मध्ये जर तुम्हाला इयर वगैरे ऍड करायचं, त्याच्यामध्ये कॅटेगरायझेशन करायचं तुम्ही करू शकता. पण प्रॉब्लेम तोच आहे की चार्ट विल नॉट लुक गुड. आयदर तुम्ही कंट्री वाईज डेटा प्लॉट करू शकता, किंवा जर तुम्हाला इन्स्टेड ऑफ कंट्री फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर इयर वाईज कम्पॅरिझन करायचं आहे ऑन द बेसिस ऑफ इयर. ओके, तर तुम्ही इथं इयर फक्त ड्रॅग करा. ठीक आहे, इयर ड्रॅग केलं की ऑटोमॅटिकली ह्याच्यामध्ये फर्दर कॅटेगरायझेशन करू शकता, बट दॅट इज नॉट गुड आयडिया. त्याच्यानंतर टूल टिप, जर टूल टिप वरती काही डेटा शो करायचा असेल तर तुम्ही करू शकता. ओके, फर्स्ट मंथ एप्रिल,
months details actually we have selected here. Okay, it shows only first month. Okay, तर तुम्हाला एखाद्या अजून स्पेसिफिक कॅटेगरीचं फॉर एक्झाम्पल कॅटेगरी इफ आय ऍड कॅटेगरी तर टूलटिप म्हणजे ही जे काही ब्लॅक कलरची विंडो येते वेन आय ओव्हर दी माउस तर ह्याच्यामध्ये बघा फर्स्ट कॅटेगरी बाईक्स दाखवते फर्स्ट कॅटेगरी. अगेन टूलटिप मध्ये प्रॉब्लेम काय तर इथं फक्त फर्स्ट कॅटेगरीज येते. आता ह्याच्यामध्ये खूप सारे कॅटेगरीज आहेत. कॅटेगरीज 3 आहेत पण त्याच्यातली फक्त एकच कॅटेगरी कन्सिडर करणार टू शो दी टूलटिप. ठीक आहे. तर पाय चार्ट मध्ये फॉर एक्झाम्पल इट इज अ सर्क्युलर डेटा ऑब्विसली सर्कल फॉर्म मध्ये डेटा रिप्रेझेंटेशन केलं जातं ऍज अ स्लाइसेस ऑफ पाय. आता पाय म्हणजे काय आहे ऍक्च्युली पाय म्हणजे मॅथमॅटिक्स मध्ये इक्वेशन आहे कॉन्स्टंट आहे पाय इज इक्वल टू 3.14. ओके आणि सर्कलचं ज्यावेळेस डायमीटर वगैरे कॅल्क्युलेट केला जातो तर एरिया ऑफ सर्कल कॅल्क्युलेट करण्यासाठी पायचा ऍक्च्युली युज केला जातो. मग इथं पाय चार्ट म्हणजे काय तर सर्कल चार्ट आहे. ओके and where each slice represent a proportion. Okay, proportion or percentage of whole म्हणजे टोटल अमाऊंटच्या किती पर्सेंट एखादी कॅटेगरी कॉन्ट्रीब्युट करते एखाद्या ह्याच्यामध्ये. आता फॉर एक्झाम्पल इथं आल्यानंतर जर मी म्हटलं की मला इन्स्टेड ऑफ डेट ओके कंट्री वाईज म्हणजे टोटल सेल्स अमाऊंट मध्ये कोणत्या कंट्रीचं किती कॅल्क्युलेशन किती कॉन्ट्रीब्युशन आहे हे जर मला बघायचं असेल तर मी इथं कंट्री ब्रिंग केलं तर या पद्धतीने चार्ट तरी प्रिपेअर होईल. ओके चार्ट प्रिपेअर होईल पण इट हॅज कॅल्क्युलेटेड दी पर्सेंटेज पण कॅल्क्युलेट केलेलं. आता आपण डेटा लेबल्स ऑन नाही केलेले राईट तर मी इथं आलो डेटा लेबल्स ऑन म्हटलं तर बघा इथं मला पर्सेंटेज मध्ये पण दिसत आहे राईट. त्याच्यानंतर डेटा लेबल्स मध्ये व्हॅल्यूज मध्ये आल्यानंतर मी म्हटलं थोडंसं मला अजून मोठा पाहिजे अँड हा वाला कलर मी सिलेक्ट केला तर तुम्ही पर्सेंटेज मध्ये बघू शकता अमाऊंट पण इट शोज दी अमाऊंट ऑल्सो आणि ब्रॅकेट मध्ये जे आहे ते पर्सेंटेज ऑफ कॉन्ट्रीब्युशन ऑफ इच कंट्री इन टोटल सेल्स अमाऊंट. त्याच्यावरती जर तुम्हाला इयर वाईज बघायचं असेल तर ऑब्व्हियसली फिल्टर ऑन ऑल द पेजेस मध्ये आल्यानंतर मी म्हणतो 2002 मध्ये कोणत्या कंट्रीचं काय कॉन्ट्रीब्युशन होतं 2003 मध्ये कोणत्या कंट्रीचं. ओके टोटल जी अमाऊंट आहे ती काय 29 2002 इयर्स ची जी टोटल सम आहे त्याच्यामध्ये 28.99% म्हणजे 29% जो वाटा आहे तो युनायटेड स्टेट्स आहे. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जास्त वाटा ऑस्ट्रेलिया कंट्रीचा आहे. इवन कॅनडा इज देअर विथ 5.54% 5% किंवा 5.5% 10.5% वाटा जो आहे तो फ्रान्स कंट्रीचा आहे राईट. जर्मनी कंट्रीचा वाटा जो आहे तो 10.81 म्हणजे ऑलमोस्ट 11% अँड 13.26% इज कमिंग फ्रॉम द युनायटेड किंगडम. तर या वेळी फक्त कंपॅरिजन पर्पज साठी टू शो दी डेटा ऍज अ पार्ट ऑफ होल ऑन दी सर्कल तर हा वाला चार्ट यूज केला जातो. तुम्ही बार चार्ट पण यूज करू शकता असं नाहीये की कंपॅरिजन साठी हा वालाच यूज करावा. यू कॅन गो अँड यू कॅन सिलेक्ट दी बार चार्ट ऑल्सो इट विल वर्क राईट. तर याची रेंज मॅटर करते रेंज छोटी आहे म्हणून हे बार कम्प्लीट शो करत. ठीक आहे. त्याच्यानंतर पाय चार्ट सोबत अजून एक चार्ट आहे ऍक्च्युली. ओके पाय चार्ट आपण कधी यूज करू शकतो तर ज्यावेळेस प्रपोर्शन ऑफ कॅटेगरीज ॲज इन पर्सेंटेज तुम्हाला शो करायचं असतं त्यावेळेस इवन इफ यू वॉन्ट्स टू कम्पेअर द कॅटेगरी बाय साईज ऑफ पाय म्हणजे बेस्ड ऑन दिस साईज ऑफ दिस चार्ट. ओके साईज ऑफ दिस बाय लुकिंग ॲट दिस चार्ट तुम्ही ओके हे जे नंबर्स जर मी आयडी केले तरी पण तुम्ही सांगू शकता की हे जे काही ब्ल्यू कलर आहे किंवा हा जो अदर कलर त्याच्या साईडला तर ह्या ज्या दोन कंट्रीज आहेत त्या मॅक्सिमम कॉन्ट्रीब्युटर्स आहेत राईट. आणि तुम्हाला कसं कळतं तर बिकॉज द साईज ऑफ दिस कलर या कलरनी जो कव्हर केलेला एरिया आहे त्या एरियावरती जर तुम्ही फोकस केलं तर तुम्हाला लक्षात येईल. ओके पाय चार्ट इट वर्क्स वेल विथ लिमिटेड नंबर ऑफ कॅटेगरीज 5-7 कॅटेगरीज असतील तर वर्क करेल. मोर दॅन दॅट असेल तर इट इज नॉट सुटेबल. As I said, pie chart is not suitable for multiple categories. Okay. तुम्हाला वाटलं इथं आता हा जो डेटा आहे हा आपण 2003 साठी बघतोय 2000
दोन साठी पण तुम्हाला डेटा ऍड करायचा. ओके, 2004 साठी पण डेटा ऍड करायचा, 2005. पण तुम्हाला मल्टिपल कॅटेगरीज साठी नाही, तर टोटल तर ऍड होईल, पण मल्टिपल कॅटेगरीज तुम्ही प्लॉट नाही करू शकत. द वे वी कॅन डू इन बार चार्ट और लाईन चार्ट. तर तिथं तुम्ही करू शकत नाही. म्हणजे एखादी फील्ड तुम्हाला जर वाटलं मला रिजन वाईज लिजन मध्ये करायचं, तर फक्त एकाच रिजन साठी दाखवेल. ओके, म्हणजे रिजन्स फॉर फॉर ऑल द थ्री येत आहे, ठीक आहे. पण जर रिजन्स आले, ग्रुप्स आले, तर कंट्री हाईड होत आहे. युनायटेड स्टेट अँड देन कॅनडा. युनायटेड स्टेट मध्ये दोन आहेत, तर अजून फर्दर क्लासिफिकेशन होईल, पण इट इज नॉट गुड फॉर द मल्टिपल. ओके, इन ऑरेंज कलर ऑल्सो युरोप आहे. युरोपमध्ये जर्मनी आहे, युनायटेड किंगडम आहे अँड फ्रान्स आहे. तर या पद्धतीनं मल्टिपल कॅटेगरीज, पण दिस इज नॉट युजफुल कॅटेगरीज और इवन देर आर मोर fields. ओके, तीन रिजन्स आहेत, युरोप रिजन, नॉर्थ अमेरिका रिजन अँड स्पेसिफिक रिजन. अकॉर्डिंगली इट शोज दी पर्सेंटेज. त्यानंतर नेक्स्ट टाइप ऑफ चार्ट आहे, तो म्हणजे डोनट चार्ट. ओके, आता डोनट चार्ट म्हणजे काय आहे, तर इट इज व्हेरी सिमिलर टू दी पाय चार्ट. पाय चार्ट आणि ह्याच्यामध्ये डोनट चार्ट मध्ये काहीच फरक नाही. फरक फक्त एवढा आहे की डोनट चार्ट मध्ये एक होल असते, सिम्पली ऍट द सेंटर देर इज अ होल इन द सेंटर. ओके, अनलाइक पाय चार्ट, donut chart display the data as a slices of circle where each slice represent a portion. तोच as it is, whatever pie chart is able to do, the donut chart can be used there. मग ह्याच्यामध्ये जो काही सेंट्रल मध्ये होल आहे, त्या होल मध्ये जर तुम्हाला एखादी व्हॅल्यू ऍड करायची असेल, तुम्ही व्हॅल्यू ऍड करू शकता. लेट मी कन्वर्ट दिस व्हिज्युअल इंटू दी डोनट चार्ट. ओके, तर इथं डोनट चार्ट. पण आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही मध्ये बघितलं पार्ट, ठीक आहे, तर या पार्ट मध्ये फॉर एक्झाम्पल तुम्हाला एखादं कार्ड वगैरे ऍड करायचं आहे, टू शो दी टोटल सेल्स अमाऊंट. ओके, टू शो दी टोटल सेल्स अमाऊंट. मी साईडला क्लिक केलं, कार्ड सिलेक्ट केलं आणि याच्यावरती इथं फक्त एक कार्ड शो करतोय. ओके, ज्याच्यामध्ये तुम्ही व्हॅल्यू वगैरे रिप्रेझेंट करू शकता, ऍड करू शकता. दॅट इज द ओनली डिफरन्स, अदरवाइज देर इज नथिंग. त्याच्यामध्ये दुसरा काहीच पर्पज नाहीये. ओके, फॅक्ट सेल्स आणि मी म्हटलं सम ऑफ सेल्स अमाऊंट. टोटल सेल्स अमाऊंट पण तुम्ही इथं या पद्धतीने शो करू शकता. दिस इज द ओनली यूज ऑफ दिस होल, अदरवाइज देर इज नो पॉइंट टू यूज दिस. दुसरं काहीच असं स्पेसिफिक त्याचा पर्पज नाहीये. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट आहे वॉटरफॉल चार्ट. ओके, वॉटरफॉल चार्ट जो आहे, या चार्टला इट इज ऑल्सो नोन एज ब्रिज चार्ट और कॅस्केड चार्ट. आता ह्याच्यामध्ये काय आहे, तर तुमचं क्युम्युलेटिव्ह प्रोग्रेस म्हणजे तुम्ही जर क्यूटीडी किंवा वायटीडी अमाऊंट काय असते, तर क्युम्युलेटिव्ह प्रोग्रेस ऑफ एमटीडी अमाऊंट. तर मंथ वाईज जर चेंजेस काय झाले एखाद्या डेटामध्ये, आणि तुम्हाला जर तो डेटा चेक करायचा आहे, म्हणजे फायनान्सचा जो रिपोर्ट्स असतात ऍक्च्युली, ठीक आहे, फायनान्स अनालिसिस साठी मोस्टली हा वाला चार्ट यूज केला जातो. ओके, even it is a data visualization tool that illustrates the cumulative effect of positive or negative values on starting point resulting in final value. तर स्टार्टिंग पॉईंट जो काय असेल तिथपासून स्टार्ट होईल आणि इट विल कीप इन्क्रीजिंग आयदर इन पॉझिटिव्ह. ओके, जर बार नेक्स्ट बार जो आहे तो अप साइडला जात असेल, वाढत असेल, तर वी विल से दॅट दिस पॉझिटिव्ह अमाऊंट, अदरवाइज दिस इज निगेटिव्ह अमाऊंट. राईट, तर या पद्धतीनं आता मग मी म्हटलं नेक्स्ट लाईन वरती सपोज मी म्हटलं वॉटरफॉल चार्ट मला क्रिएट करायचा आहे. ओके, तर इथं वॉटरफॉल चार्ट आहे, वॉटरफॉल चार्ट. मग मी याच्यामध्ये कॅटेगरीज अँड व्हॅल्यूज ब्रिंग करतो. तर लेट मी से कॅटेगरीज मध्ये मी मंथ ब्रिंग केलं. ओके, ऑटोमॅटिकली आहे ना कॅटेगरी मंथ अँड मंथ मध्ये डिक्रीज इन्क्रीज. ओके, बघा, इन्क्रीज झालं तर ग्रीन कलर येईल, डिक्रीज कलर झालं तर रेड कलर येईल, आणि टोटल जी असेल ती वाय कलरने रेड कलरने सॉरी ब्ल्यू कलरने रिप्रेझेंट केलं जाईल. त्याच्यानंतर मी म्हटलं फॅक्ट ऑफ सेल्स, मी म्हटलं सेल्स अमाऊंट ह्याच्यावरती ब्रिंग केली. तर व्हॉट इज हॅपनिंग, राईट, सेल्सचा जो अमाऊंट आहे
इथं ग्रीन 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 येते म्हणजे त्याच्यामध्ये इट इज कंटिन्युअसली इन्क्रीजिंग, बट नॉट इन एव्हरी इयर, राईट. आता इथं जर टोटल मी इथं इयरचा फिल्टर अप्लाय केला आणि मी म्हटलं बेसिक फिल्टरिंग अँड देन व्हॉट इज हॅपनिंग फॉर 2002 अँड देन फॉर 2004. ओके, तर फ्रॉम जान टू जुलै इट इज कंटिन्युअसली इन्क्रीजिंग. ओके, पण इन द मंथ ऑफ June, sales amount is very large. Even in the month of, on top of that, it is going to add. म्हणजे तुमचं जे टोटल व्हॅल्यू आहे ते कंटिन्युअसली इन्क्रीज होत आहे, त्याच्यामध्ये कुठं डिक्रीज नाही झालेली. ओके, इवन पण लेट से हा जर थ्रीशोल्ड असेल, हा जो इथं जो लाईन आहे, हा जर लाईन एक थ्रीशोल्ड असेल आणि नेक्स्ट मंथ मध्ये जर खूप निगेटिव्ह अमाऊंट आली, खूप निगेटिव्ह अमाऊंट, तर हा जो चार्ट आहे हा निगेटिव्ह लाईन म्हणजे खालच्या लाईनला बार दाखवेल आणि रेड कलर मध्ये शो करेल. ओके, दिस इज व्हॉट द ऍक्च्युअली वॉटरफॉल चार्ट. वॉटरफॉल चार्ट मी म्हटलं गिवन दिस. ओके, इन्स्टेड ऑफ दिस आपण दुसरी एखादी कॅटेगरी बघू. इन्स्टेड ऑफ कस्टमर ऑक्युपेशन. ओके, फाईन. बघा, तर ज्या वेळेस तुमचा जो सेल्स अमाऊंट आहे तो ड्रॉप होत असेल तर या स्टाईलमध्ये तुम्हाला रेड कलर मध्ये येईल. अदरवाइज टोटल इट इज शोईंग बाय दी मंथ वाईज त्यांनी काय केलं, जे मी काय ऑक्युपेशन ब्रेकडाऊन मध्ये ऍड केलं ते मंथ वाईज कम्पॅरिझन करत आहे. जून मंथ टू जुलै मंथ आपण आधी पण बघितलं होतं, जी काय अमाऊंट आहे ती ड्रॉप होत आहे, तर इथं पण ड्रॉपच शो करत आहे. आणि डिसेंबर मध्ये जी काय टोटल असेल ती टोटल तुम्हाला शो केली जाईल. टोटल इट्स अप टू यू. मग तुम्ही याच्यामध्ये फिल्टर अप्लाय केला इयर साठी वगैरे, तर इयर वाईज डेटा तुम्ही प्लॉट करू शकता. दिस इज अबाउट दी वॉटरफॉल चार्ट. म्हणजे चार्ट क्रिएट करणं काय पॉवर बीआय मध्ये खूप चॅलेंजिंग पार्ट नाही. चार्ट सिलेक्ट करा आणि फील्ड्स फक्त चार्ट वरती नेऊन ड्रॅग करा, तुमचं चार्ट प्रिपेअर होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर फनेल चार्ट. ओके, आता फनेल चार्ट कधी यूज करायचा, तर इट इज अ डेटा व्हिज्युअलायझेशन टूल. ओके, दॅट इज यूज टू रिप्रेझेंट द सिक्वेन्शियल प्रोसेस such as sales or conversion funnel. Okay, by looking at the definition, नाही आयडिया येत, पण आयडिया काय आहे, तर फनेल चार्ट त्यावेळेस यूज केला जातो ज्या वेळेस फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे जो डेटा आहे तो डेटा एक म्हणजे एक प्रोसेसचा डेटा आहे आणि प्रोसेस वाईज फिल्टरिंग. आता फिल्टरिंग म्हणजे लेट्स से एखादी कंपनी आहे आणि त्या कंपनीमध्ये एखाद्या पोझिशनसाठी तुम्ही अप्लाय केलं म्हणजे काय एकच कॅन्डिडेट अप्लाय करतो असं नाही, राईट. लेट्स से 1000 कॅन्डिडेट अप्लाय केल्यानंतर बेस्ड ऑन द रिझ्यूम बेसिस त्यांनी काय केलं, 800 पीपल सिलेक्ट केले. ओके, त्याच्यानंतर त्यांनी एक टेस्ट घेतली, टेस्ट मधून त्यांनी काय केलं 550 पीपल्स फक्त शॉर्टलिस्ट केले. ठीक आहे, त्याच्यानंतर त्यांनी फर्स्ट राऊंड ऑफ इंटरव्ह्यू घेतला, HR राऊंड ऑफ इंटरव्ह्यू घेतला आणि मग त्याच्यामध्ये 425 पीपल्सच ऑब्व्हियसली सिलेक्ट होतील, राईट. त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप सपोज फॉर एक्झाम्पल त्यांनी सेकंड राऊंड घेतलं, त्याच्यामध्ये 100 पीपल्सच शॉर्टलिस्ट केलं. ठीक आहे, आणि XYZ अमाऊंट त्याच्यामध्ये मग त्याच्यानंतर अजून पुढे काय टेस्ट दिली, मशीन टेस्ट दिली, प्रोग्राम लिहायची टेस्ट दिली. ओके, फॉर एक्झाम्पल जे काही टास्क असेल ते, आणि त्याच्यामधून फक्त 20 कॅन्डिडेट सिलेक्ट केले. तर हा जो डेटा असेल फॉर एक्झाम्पल, हा जो डेटा असेल म्हणजे सिलेक्शन कॅन्डिडेट सिलेक्शन प्रोसेसचा, ऑब्व्हियसली टोटल नंबर ऑफ people's applied, total number of people shortlisted based on the resume, total number of people's based on the performance or first interview, then on second interview, then on the third interview, and then final selection, right. So इथं बघा, म्हणजे असे काही प्रोसेसेस असतात ज्या प्रोसेसेस कंटिन्युअसली म्हणजे त्याच्यामध्ये नंबर जो असतो तो कंटिन्यू ड्रॉप होत असतो. हे झालं एक एक्झाम्पल, फॉर एक्झाम्पल एक एक्झाम्पल. आता दुसरं एक्झाम्पल घ्या, एक कार सेल्स वगैरे शोरूम आहे, कार सेल्सचं शोरूम. त्या शोरूम मध्ये 10,000 इन्क्वायरीज आल्या एका 1 इयर मध्ये. ऑब्व्हियसली जेवढे लोक कार घेण्यासाठी म्हणजे कारची इन्क्वायरी करतात ते सगळे लोक काही
तुमची कार विकत घेतात असं नाहीये, राईट. मग त्याच्यामधले ऍक्च्युअली इंटरेस्टेड जे आहेत ते इंटरेस्टेड पीपल 8,000 असतील. ऍक्च्युअली इंटरेस्टेड मधले बुकिंग करणारे जे असतील ते समवेअर अराउंड 4,000 पीपल असतील. ओके, म्हणजे रॅन्डम नंबर मी पिक करतो, 4,000 5,000. ओके, त्याच्यानंतर फॉर एक्झाम्पल आता एवढ्या लोकांनी बुकिंग केलं, पण असं नाही की आपण ते बुकिंग केलेली गाडी घेतात लोक, ते कॅन्सल पण करू शकतात, राईट. तर मग त्याच्यातले फक्त 3,000 पीपल्स असतील ज्यांनी ऍक्च्युअली कार परचेस केली, राईट. इथं पण जर बघितलं तर इथं पण तुमचा डेटा जो आहे तो कंटिन्युअसली डिक्रीज होत आहे. एक प्रोसेस एंड पर्यंत जाईपर्यंत तुमचा डेटा कंटिन्युअसली डिक्रीज होत आहे. अशी जर प्रोसेस असेल, असा जर डेटा असेल तुमच्याकडे, तर तिथं फनेल चार्ट यूज केलं जातं. ओके, funnel charts are particularly useful for analyzing and visualizing the steps in a process. Okay, and understanding how the data funnel downs from one stage to another stage. Okay, आता एक एक्झाम्पल मी सांगितलं होतं, फॉर एक्झाम्पल कार्स. ठीक आहे. आता अनालिसिस म्हणजे काय, 10,000 कार्स आहेत, त्याच्यामध्ये 8,000 इंटरेस्टेड आहेत, त्याच्यामध्ये 5,000 लोकांनी बुकिंग केलंय, त्याच्यामध्ये 3,000 पीपल्स जे आहेत ते ऍक्च्युली परचेस करतायत, परचेस्ड. आता प्रॉब्लेम काय आहे ह्या दोन स्टेपमध्ये खूप मोठा गॅप आहे. तर इथं इथं ऍक्च्युली स्टडी चालू होतो की 2,000 लोकांनी म्हणजे 40% पीपल्स ही कार कॅन्सल का केली. ओके, त्यांच्याकडून मग ऑब्व्हियसली जे रिझन्स वगैरे विचारले जातात, सर का कॅन्सल करताय काय नाही, तर तसे रिझन्सचा डेटा मेंटेन केला जातो आणि मग त्याच्यावरती स्टडी केला जातो की आपण कुठं लॅगिंग होतोय, म्हणजे आपल्या कारमध्ये काही डिफेक्टिव्ह आहे का. अदरवाईज आपला जो कारचा कॉम्प्युटर आहे तो कॉम्प्युटर काही ऍडिशनल फीचर प्रोव्हाइड करतोय का जे आपण प्रोव्हाइड नाही करत आहे. कॉस्टचा इश्यू आहे का. असे खूप सारे बिझनेसमध्ये क्वेश्चन्स रेज केले जातात टू अंडरस्टँड वाय देर इज अ ड्रॉप म्हणजे नंबर कमी का झाला. तर या सिच्युएशन मध्ये ऑब्व्हियसली तुम्हाला फनेल चार्ट म्हणजे अशा टाईपचा डेटा जो असतो तो फनेल टाईप मध्ये फनेल चार्ट मध्ये रिप्रेझेंट केला जातो. मी म्हटलं डेटा एंटर. ओके, आणि इथं नवीन टेबल मध्ये मी दिलं नेम, लेट मी से सेल्स. इवन आय विल से प्रोसेस. ओके, अँड सेल्स. असंच रॅन्डम एक्झाम्पल घेतोय टू शो हाऊ द चार्ट लुक्स. ओके, मी म्हटलं प्रोसेस लीड्स. सेल्स मध्ये जे काही इन्क्वायरी असतात त्याला लीड्स म्हटलं जातं. ओके, आणि सेल्स किती लीड्स आहेत, तुम्ही म्हटलं 10,000 लीड्स आहेत. त्याच्यानंतर कारचं एक्झाम्पल घेतलं, इंटरेस्टेड पीपल्स. ऑब्व्हियसली सगळेच इंटरेस्टेड नसतील, मी म्हटलं 8,000 पीपल जे आहेत ते इंटरेस्टेड आहेत. ओके, ऑन नेक्स्ट लाईन बुकड. ओके, बुकड बुक जे आहेत ते 5,000 आहेत. ओके, देन परचेस्ड परचेस जो काउंट आहे तो 3,000 फॉर एक्झाम्पल काउंट आहे जो मी घेतला, आणि मी ह्या टेबलला नाव दिलं फनेल चार्ट म्हणून. ओके, ऍक्च्युली हा डेटा जो असतो तो तुमच्या बिझनेस डेटामध्ये सम ऑफ काउंट ऑफ हे वाले जे फंक्शन्स आहेत ते वाले यूज करून येतो. मोस्टली नंबर जे आहेत ते आपण बेस्ड ऑन दी काउंट ऑफ इन्क्वायरीज वगैरे फाइंड करतो. आता मी इथं रॅन्डमली फक्त जनरेट केला डेटा, आणि मी इथं आल्यानंतर मी म्हटलं फनेल चार्ट. ओके, वेअर इज माय फनेल चार्ट. तर इथं साईडला फनेल चार्टचं सिम्बॉल आहे, ह्याच्यावरती क्लिक करा. अँड इथे जर तुम्ही बघितलं तर हे तुम्हाला पहिल्यांदा विचारतं कॅटेगरीज मध्ये मी टाकलं प्रोसेस, आणि त्याच्यानंतर व्हॅल्यूज मध्ये टाकलं सेल्स. तर या पद्धतीनं एक चार्ट क्रिएट होतो विच शोज द ड्रॉप. एखाद्या प्रोसेस मध्ये हाऊ नंबर्स आर डिक्रीजिंग शो करायचं असेल तर तुम्ही फनेल चार्ट यूज करू शकता. ओके, तर असे खूप सारे अजून टाइप्स आहेत चार्ट्सचे, बट ठीक आहे. सो फार इथंच स्टॉप करू आपण.